आपण हा डो मळून घेतला. बरं, हा मळल्यानंतर जसं आपण जेव्हा नॉनव्हेजची रेसिपी करतो त्याच्यामध्ये मॅरिनेशन इम्पॉर्टंट असतं, तसं मैद्याचा डो म्हणल्यावर त्याला जरा मुरू देणं प्रूव्हिंग गरजेचं असतं. करेक्ट. तर आपण हा मी ऑलरेडी 1 तासासाठी मळून ठेवलेला आहे, म्हणजे तो प्रूव्हिंग जरा स्पॉन्जीनेस त्याला येईल. बरोबर. आणि त्याच्यात आपण थोडंसं बेकिंग हे पण टाकलेला होता, त्यामुळे तो फुललेला आहे. करेक्ट. पुढे आता आपण हा डो जरा त्याची पुन्हा एअर काढून घेऊया एकदा, आणि त्यानंतर थोडासा मैदा डस्ट करूया. इथे लाटणं आहे. आपण तिकडे तेल तापत ठेवलं. हो, तेल गरम करायला ठेवल्या. पण आता लाटता लाटता मला सांगा की प्रत्यक्षात येणारे स्टुडंट्स वेगळे आणि इंटरनेटवरती फॉलो करणारे ते वेगळे, काय सोपं पडतं तुम्हाला? दोन्हीही. खरं तर आपल्या इथल्या इंडियनचा वेगळाच हे असतं. मला ह्याच्यासाठी वाटी लागेल आणि नोझल लागेल मधोमध ते होल घेण्यासाठी. असा आवाज आला कारण त्याच्यामध्ये एअर आहे. त्यानंतर आपण मधोमध नोझलने जस्ट एक, आता नाही आला आवाज कारण एअर निघाली आहे. आपण आता हे दोन्ही डोनट डीप फ्राय करून घेऊयात. तेल तापलेलं आहे. वाह, डोनट्स डीप फ्राय होतील. हे डीप फ्राय झाले की आपण वळूयात पुढच्या कृतीकडे. हा डीप फ्राय झाल्यानंतर डोनट्स तयार झालेले आहेत. आता पुढे काय? आता आपण गनाश मध्ये याला डीप करूया. बर, हे पाहतानाच तोंडाला पाणी सुटतं हो. अशा पद्धतीने आणि ह्याने स्प्रिंकलर टाकून घ्या. सगळं तुमच्या हातानेच होऊ द्या हे सत्कार्य. मी फक्त खाण्याचं कार्य करणार आहे. क्या बात आहे मंडळी. हे डोनट्स मी ना आजपर्यंत अशा मोठ्या मोठ्या कॅफेमध्ये किंवा मॉलमध्ये काचेच्या आतनं पाहिलेले आहेत. म्हणजे आपण काचेच्या बाहेर असतो आणि काचेच्या आत डोनट्स असतात, पण आज प्रत्यक्ष इथे केलेले आहेत पूजा त्यांनी आपल्यासाठी. वा वा वा, क्या बात आहे. आता ह्याला पण सजवायचं ना? हो, घ्या मग सजवून. आता आपण ह्याला पण सजवून घेऊया. तयार झालेले आहेत डोनट्स. पटकन लिहून घ्यायसाठी लागणारं साहित्य आणि कृती. डोनट्स करण्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, पिठी साखर, बेकिंग पावडर, व्हॅनिला इसेन्स, लिंबाचा रस, दूध, बटर, गनाश आणि मीठ. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये 200 ग्रॅम मैदा घेऊन त्यामध्ये 40 ग्रॅम पिठी साखर, 3/4 बटर, बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ, व्हॅनिला इसेन्स, लिंबाचा रस आणि अर्धा टीस्पून दूध घालून डोनटसाठी पीठ मळून घ्यावं. मळलेल्या पिठाची पोळी लाटून वाटीने त्याचा गोल आकार कापून घ्यावा. नंतर नोझलने मध्यभागी डोनट्सचा आकार द्यावा. तयार डोनट्स गरम तेलामध्ये तळून घ्यावेत. तळलेले डोनट्स एका बाजूने गनाश मध्ये डीप करून त्यावर चॉकलेट बॉल्सने सजावट करून सर्व्ह करावेत.